नावात गंमत आहे म्हणून नावाला किंमत आहे. शहर असेल अमरनाथ पण इथंही अमर. माननीय तुषार बडेकर साहेब या सामन्याचे उत्कृष्ट क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहे. वाईट चेंडू अवांतर एक धावाची बॉल. वाईट चेंडू मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है. हम कोशिश भी ना करे ये बहुत गलत बात है. आता मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल, टिचून गोलंदाजी करावी लागेल आणि चिठ्ठ्याच्या सफाईने क्षेत्ररक्षण करावे लागेल. जो असन काकंबर सरेस तो असन या सामन्याचा विजेता. ऑफसाईडला सुंदर असा फटका. एक तर घेतली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बिटवीन द रनिंग आणि तर कळवतात नो बॉल. लॉंग ऑन आणि लोंगच्या मधोमध पकडलाय. वो कहाँ है रे? नरेंद्र कहाँ है? नरेंद्र नरेंद्र कहाँ है? नरेंद्र साहेबांना विनंती आहे, कृपया ग्राउंडमध्ये प्रवेश करायचा नाही. कुणी नियमाचा विनयभंग करायचा नाही. नियमाचा जर विनयभंग झाला तर 5 धावांची पेनल्टी देण्यात येईल. सर्व खेळाडूंसाठी नियम सारखेच असतील. शुभमेश्वर यांना पण विनंती आहे, कृपया ग्राउंडमध्ये प्रवेश करू नका, नाही तर 5 धावांची पेनल्टी दोन्ही संघांना देण्यात येईल. ही स्पर्धा आपली आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचंय. जाऊया मैदानाच्या आत. सुंदर असा फलंदाज मात्र आपल्या घरच्यामध्ये. या दरम्यान चेंडू जातो लेफ्ट साईडला. वाईट स्वरूपाचा चेंडू. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 22. हरण्याची पर्वा कधी केली नाही, जिंकण्याचा मेळही कधी धरला नाही. नशिबाचे आशय ते मिळाले पण मी प्रयत्न करणं सोडणार नाही. मैदानाच्या आतमध्ये खेळाच्या तिन्ही क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करावी लागेल. गोलंदाजी मार्कर गोविंदा गोविंदा कशा प्रकारे कामगिरी करतोय. गोविंद हा वैयक्तिक 2 षटक घेऊन आलेला आहे आणि संघाचं एक 4थं षटक. पाहूया गोविंद आपल्या संघासाठी काय मतार आहे त्यांच्यावरती. मोठा त्यांचा मोठा चेंडू